गुड मॉर्निंग सगळ्यांना। आम्ही राहुल भोसले स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये। फायनली मित्रांनो आपण पोहोचलेलो आहोत गोव्याला आणि हा आहे गोव्याचा दुसरा दिवस। काल आपण इंडिया IBW जॉईन केला, खूप मजा आली। माझा फेवरेट यूट्यूबर पण दिसला, ज्याला बघून मी हे सगळं मोटो ब्लॉगिंग वगैरे सगळं स्टार्ट केलं आहे, JS फिल्म, तो पण दिसला, खूप भारी वाटलं। पण भेट नाही झाली, होईल कधीतरी फ्युचरमध्ये। तर आजचा प्लॅन असा आहे की आज आम्ही पूर्ण गोवा एक्सप्लोर करणार आहोत। जेवढ्या प्लेसेस कवर होतील, म्हणजे आमच्या स्टे जवळून जेवढ्या प्लेसेस कवर होतील तेवढ्या कवर करायचा प्रयत्न करणार आहोत। कारण तुषारच्या बाईकमध्ये थोडासा प्रॉब्लेम झाला आहे, त्यामुळे बाईकचं काम करणं इम्पॉर्टंट आहे। कारण उद्या आहे रविवार आणि उद्या आम्ही निघणार आहोत परतीच्या प्रवासाला। तर आजचा प्लॅन असा असेल की जवळजवळ 2 ते 3 प्लेसेस कवर करण्याचा प्रयत्न असेल आणि तुम्हाला गोवा दाखवायचा प्रयत्न असेल। त्यामुळे आजचा ब्लॉग नक्की बघत राहा आणि आवडला तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा। कारण हा ब्लॉग शेवटचा असणार आहे। आजचा दिवस शेवटचा आहे माझा एक्सप्लोर करण्याचा। उद्या मी बॅक टू पवेलियन घरी जाणार आहे। तर हा सिरीजचा लास्ट ब्लॉग असेल, सिरीजचा फिरण्याचा लास्ट ब्लॉग असेल। उद्या आपण घरी जाताना पण ब्लॉग बनवणार आहोत। पहिल्यांदा मी घरी जाताना पण ब्लॉग बनवणार आहे। आता तुम्ही आमच्या स्टेचा व्ह्यू बघितलात, किती सुंदर हॉटेल आहे आणि खूप भारी वाटतं इकडे थांबून। एक गोव्याची जी फील असते ना ती एकदम मस्त येते। अजून आम्ही गोवा एक्सप्लोर करायला पण गेलो नाही आहे, तरी पण या स्टेमध्ये राहूनच खूप भारी वाटते आणि इकडेच राहावं असं वाटते। बाहेर जायची इच्छाच होत नाही आहे, पण आता गोव्याला आलो आहे तर एक्सप्लोर करायला लागणारच आहे। तर आता नाश्ता करतो थोड्या वेळामध्ये आणि मग आपण निघूयात आपल्या गोव्याच्या भटकंतीला। तर मित्रांनो फायनली आम्ही निघालेलो आहोत। हा आहे आमचा नवीन लुक। काल आम्ही गोव्यामध्ये शॉपिंग केली रात्री आजच्या ह्या दिवसासाठी आणि आता फायनली आम्ही निघालेलो आहोत गोवा एक्सप्लोर करायला। तर आता चाललो आहे आम्ही, नाश्ता पण बाहेरच करू। थोडं तुषारच्या गाडीचं काम आहे, ते पूर्ण झाल्यावर मग पूर्ण गोवा एक्सप्लोर करू। जितक्या होतील तितक्या प्लेसेस आम्ही कवर करणार आहोत। सो आर यू गाइज एक्साइटेड? तर आता आम्ही निघतोय फायनली। आमच्या बाईक रेडी आहेत आणि मी चालवणार आहे आज BMW। गोव्यामध्ये BMW। आम्ही आलो रॉयल एनफिल्डच्या सर्व्हिसिंग सेंटरमध्ये आणि इकडे आम्ही बाईक दाखवतोय। काय प्रॉब्लेम आहे ते आता चेक करून सांगतील, पण आय होप लवकरात लवकर सॉल्व झाला पाहिजे। कारण उद्या निघायचं आहे। आजचं फिरायचा काही सीन नाही, गोव्याला परत आता येणं होतच राहील, पण बाईक नीट चांगली झाली पाहिजे कारण बाईकवर जास्त जीव आहे। काय बोलला तो? नट लूज झाला आहे। नट लूज झाला आहे, किती वेळ लागेल तुला? बघू तर हे बोलतं जॉब कार्ड कशाला मग बनवा। वाला ना मधला मिळेल, अर्धा तास लागेल असा अंदाज आहे। आपला नट बोल्ट जरा लूज झाला आहे त्या गाडीचा, हिमालयांचा नट बोल्ट थोडा लूज झाला आहे, तो टाईट करायला अर्धा तास सांगितला आहे। तर खूपच वेटिंगचं काम आहे इकडे। ठीक आहे, बघूया, अर्धा तास तर काय असं लगेच निघून जाईल। तर थोडी वाट बघूया, कॅफेमध्ये जाऊया आणि बघूया रॉयल एनफिल्डचा कॅफे कसा आहे।
हा तो चर्च आहे जिकडे भरपूर साऱ्या बॉलिवूड मूवीजचं शूटिंग केले जातं. जाऊया बीचवर. पहिल्यांदा मी गोव्याच्या बीचवर चाललोय. एक वेगळा एक्सपिरियन्स. मार्केटमध्ये बघू, जर काय चांगलं भेटलं तर आम्ही घेऊ, नाहीतर मग मार्केट बघून परत घरी नाही जेवायला जाणार ना आपण. मग जेवायला जाऊ. खामोशियाँ अल्फाज